हे लांब लांब रस्ते कधी जुने होत नाहीत, की बदलत नाहीत. आणि अंधाराच्या ढिगाऱ्यावरून धावत जातात दिवस कायम. जिकडे पहावं तिकडे तेच दिसेल असं नक्षत्र नाही. नाही पृथ्वीलाही ठिकाणा भिरभिरून अंतराळात. तरी गुरुत्वाकर्षण नाहीसं करता येत नाही तिरडीवर सुद्धा. खुणा ठेवून संपत नाही चंद्रपुरी घराघरावर कललेल्या, की सावल्या सोडून जात नाही झाडांना जन्मभर. लकाक्कन उमटलेली टिकत नाहीत सूर्यबिंब संध्याकाळपर्यंत सुद्धा गालावरची. घरात शिरून दारं बंद केली तरी, डोळे मिटले तरी आतली निगेटिव्ह संपत नाही. असतेच असते सदानकदा. अंगाचा रंग बदलत नाही, हाताची अडगळ सुटत नाही झोपेत सुद्धा. की त्यांच्याशिवाय आधी सकाळी असतात आमच्या दाट आत्तासारख्याच ढगाळ झोपेच्या, की दुसऱ्या कोणाच्याही हाताला त्यांची शरीरं इतकीच हलकी वाटतात, घामाचा वास गोड वाटतो, की दुसऱ्या कोणापासूनही त्यांना तितकीच लाडकी पोरं होतात, की वासनेला दारं नाहीत, दरवाजे नाहीत, आहेत भुयार, तळघर, की चाफ्याला अंगावरच फुलं फुटतात, तसं त्यांच्याजवळ काही नाही. आमच्याजवळ तरी कुठे आहे जुनं धुवून स्वच्छ राखलेलं कमी जास्त केसांचं कातडं. नेहमी तळा जाऊन पुन्हा भिजणारी माती आपली नाही. चेहरे कधी कधी लक्षातच राहत नाहीत, अस्पष्ट राहतात जन्मभर. की त्यांना जवळ घेताना कितीतरी गोष्टी जवळ घ्याव्या लागतात, लपेटून सापासारख्या किंवा शिरून भविष्य काळातल्या अरण्यात. सुरक्षित भिंतींचं वचन द्यावं लागतं त्यांच्या कुडीला. घराचा मध्यबिंदू मान्य करून वर्तुळ आखून जन्माचं आहे तोपर्यंत. त्याच पुन्हा वैरी झालेल्या रस्त्यांची सोबत, ढिगासारख्या रोज दारात वाट पाहणाऱ्या अंधाराची. प्रिय रस्ते, प्रिय अंधार, आणि अंधाराला गिरक्या घालून दाराआड बसणाऱ्या रातकिड्यांची, आणि नियमित वळणांची आणि पायांची, आणि हॉटेलं बिलं पानांची दुकानं, पिचकाऱ्या, प्रिय तंबाखू, आणि आकाशाला चिमटत राहणारी टायरची जाहिरात, प्रिय जाहिराती. निमूटपणे असतात, बसतात, चालू लागतात दिवस अजून. एखादा दिवस नागासारखा फणा उभा राहील आणि उभा राहील समोर, म्हणून ह्या चंद्रपुरी नीट लक्षात ठेव, पुन्हा कधीतरी आठवते तुला. मान फिरवली आणि जाण्या येण्याचे रस्ते टाळले, गावं सोडली, तरी मोकळे होणार नाहीत तरी सुद्धा रस्ते. विचित्र असतात रस्ते, विचित्र असतात घडणाऱ्या गोष्टी, खोट्या असतात पापण्या. माहित नसतं, काहीच माहित नसतं, की सांगता येत नाही सगळंच नंतर सुद्धा, आणि खणूनही टाकता येत नाही हे सगळं. जिथे पाय टाकला तिथे भिंत उभी राहील. चांगलं म्हटलं ते वाईट निघालं, आणि वाईट काही नव्हतंच. ज्याला जे म्हटलं ते चुकीचं होतं. नको ते मिळत गेलं आणि हवं ते चुकत गेलं. काय म्हटलं माहित नाही, काय राहिलं माहित नाही. माहित नाही कोणासाठी, कशासाठी, पुढे मागे अवतीभोवती काही नाही. नकाशासारखी मागची गावं, घरं, रस्ते, मागचं हे इतकं सगळं, आणि आकाशासारखं फटफटीत पुढचं आयुष्य. काही हरवलं नाही, काही सापडणार नाही. सावरून ठेवलं फक्त 6 फुटांचं शरीर. थंडीत कुडकुडत तंबोऱ्यावर गारठलेली बोटं फिरवत कळवळून गाणाऱ्या भिकाऱ्याच्या चेहऱ्यावर, आणि त्याचा एक हात खांद्यावर घेऊन निर्विकार उभ्या पोरीच्या सुकलेल्या गालफडांवर सगळ्या कलांचा बोळा करून ओवाळला. सगळे धर्म, सगळी मूल्य तंबाखूच्या पिचकारीत थुंकली. थकून गेले विचार पुढचं मागचं काही आवडीचं पाहता पाहता.
सगळं तात्पुरतं, वेगळं आणि चांदण्यासारखं, उन्हासारखं पुन्हा जवळ येऊन नाहीसं होणं, हे आपलं नशीब आहे. एकेकाच्या आत असं रसायन असतं, बाहेरची हवा लागली की त्याचा फडका होतो. नाईलाज नाईलाज. कधीच कळलं नाही कशा करता हे सगळं. सगळ्या गोष्टी अवेळी घडणाऱ्या म्हणून सगळेजण खेकसत आलो पूर्वीपासून कशावर तरी. गेले बिचारे. दुसरं काहीच नाही कुठे ह्या कोलाहलाशिवाय. जे काही केलं त्याचा तमाशा झाला, आणि तमाशा केला तेव्हा लोक ओ ओ हो म्हणाले. ऐसा क्यों सायकलनं आधी विचारून ठेवलं होतं, कधीच कळलं नाही. संध्याकाळी गावात फटका मारला कित्येक महिन्यांनी. 1000 माणसं समोरून येऊन गेली, पण एकही ओळखीचं नाही. ओळखीचे लोक दुसऱ्या गावीच राहिले. आता मीच कोणाच्या ओळखीचा नाही. गावं गजबजून उठतात सगळी एकदम, आणि ह्या रस्त्यावरही धरणीकंप जाणवतो. आरसे उलटे सुलटे डोक्यात फिरतात ह्या तडतडणाऱ्या रस्त्यावर. हेही गाव असंच गजबजेल दुसऱ्या गावी. एकाच जन्मात पुनर्जन्म भोगण्याचं अद्भुत सुख. सगळ्या गोष्टींचा बरेवाईटपणा सुटतो, लहान मोठेपणा सुटतो. तरी पण आता हे कुरवाळून घे पुन्हा पुन्हा. थोड्याशा गोड गोष्टी तुझ्या शिवायही राहतील इथे, पण तुझ्याकरता आहेत ह्या आत्ता प्रिय गोष्टी. विसरू नकोस, स्मरण आहे तुझ्या तोपर्यंत तरी. त्यानंतर तुला कोणी विचारत नाही, तोपर्यंतच. आपण गेल्यानंतर सुद्धा आपल्या प्रिय गोष्टी इथेच राहतात, हेही काय कमी आहे? त्यानंतर एकाएकी कोणीतरी कोणासाठी तरी बांधलेला मुकबरा दिमाखात हसला. जणू आपल्यासाठी कोणीतरी आधीच बांधून ठेवला होता. नाहीतर आपण कुठे काय स्मारक बांधणार कोणाची, आणि कशाची बांधणार, आणि कुठे बांधणार? मांसाच्या दिशाशून्य आवरणात गुंडाळलेल्या तुझ्या बाळाला शिकवून ठेव पोटातलं कोट्यावधी पिढ्यांचं नातं. तो जन्मत आला, तुला कमी वेणा हो, सगळे अवयव नीट असो, आतले बाहेरचे. तंबाखू खाण्यासाठी मजबूत दात असो जगावर थुंकण्यासाठी, सिगरेटीसाठी मजबूत फुफ्फुस आणि दारूसाठी पक्की लिव्हर. बुद्धी असो अपयशाचे फटके सोसण्या इतकी, समज असो वडीलधारे सहन करण्या इतकी, पौरुष असो बायको नांदवणे इतकं. नाहीतर निरर्थक आहेत कित्येक जन्म सगळीकडे ह्यांच्या वाचून. निरर्थक नसो बाळाची नाळ. बाहेर काळ मोठा कठीण आहे. दुःखाचा अंकुश असो सदा मनावर. हलाहल पचवल्याबद्दल माथ्यावर चंद्र असो. चांगली माणसं मोजण्यासाठी हाताला 1000 बोटं असो, लक्षात राहत नाहीत बिचारे. त्यांना दीर्घायुष्य लाव. ते चुलीपुढे बसून ताटात वाढलेलं मुकाट्यानं खातात. त्यांचे सदरे फाटके असतात आणि मुडपून टीप घातलेली असते धोत्राला कुठेतरी. खिन्न असतात नेहमी झोपेत सुद्धा. ते कधी स्वतःचं अस्तित्व जाणवून देत नाहीत, खंगलेले असतात. ते मनातच पिटाळून लावतात रानडुकरान एवढे विचारांचे कळ. शेवटचे राजे असतात बुरुजावरून खिन्नपणे क्षितिज निहाळत, पागेतल्या म्हाताऱ्या घोडदळाची थोरथोर ऐकत. किंवा ते कधी समोरून जाताना दिसत नाहीत, पण नंतर पाठमोरे दिसतात. झोपलेले असताना किती बिच्चारे दिसतात. पोरांना सडकेच्या काठावर ठेवून खडी डांबर टाकत असतात, किंवा कुणी काहीही म्हटलं तरी हो हो म्हणतात. पुन्हा तसेच रस्ते झाडांच्या सावल्यांच्या हलत्या फुग्यांमध्ये ऐशाराने. इथपर्यंत सोपं असतं, यानंतर काहीच घडत नाही. जरी सगळा दिवस ह्या एका आसाभोवती फिरत राहतो करकरत, आणि ह्या आसाला काही गती नाही हे तुला सुद्धा माहिती नाही. हिंदी सिनेमातल्या गाण्यांनी आधीच सांगून टाकलंय हे सगळं. कितीतरी गोष्टी सांगण्यासारख्या कधीच सांगितल्या नाहीत, पुन्हा कधी सांगणे नाही.
पुन्हा त्यामुळे सगळे दिवस वाया गेले आधीचे नंतरचे, नाहीतर ही कविता पुरी केली असती इथेच. हे ढग पाहून ठेव, गर्द फिके, निळे जांभळे, लहान मोठे, असेच असतात दुःखांचे समुदाय गर्दी करणारे. डोकं भरून आपल्या कपाळा आत कधी बरसतात रात्री बेरात्री, दिवसा ढवळ्या अंधारून, आणि बाहेरचे लोक आपल्या चेहऱ्याकडे फक्त पाहत असतात. हे मनाचं ओझं वाहत असतो आपण डोक्यात आपल्या मानेवर, तरी मान मोडत नाही. असा आपला जन्म. झोपलो तरी पुन्हा तरंगत असतात, कपाळामागे गरजत असतात डोकं भरून. हेही काय डोकं? आणि पहाटे विटकुरासारखे अंथरुणावर पडून डोळे उघडतो आपण पायावर उभे राहून, ह्यांच्यासकट घेतो डोकं मानेवर. तुझा माथा निरभ्र नोव्हेंबर डिसेंबर सारखा, पण तरी हे ढग पाहून ठेव. किती उत्साही सकाळ. झाडांवर उन्ह, हवेवर पक्षी, रेडिओवर आदमचा कलाम म्हणणारी मलिका पोखराज, तोंडात पान, मनात निर्विचार. दिवसागठी मोकळा डांबरी रस्ता वडाखालचा. पांढरे काळे ढग एकमेकात मिसळून गेले. जुनं आकाश नव्या पावसानं भिजून धुतलं गेलं. नवं गवत उगवलं. पालवीवरची धूळ धुतली गेली. रस्ते काळे स्वच्छ झाले आणि हवेत प्रकाश शिरला दिवसभर झगमगत. आकाशात लांब लांब पांढरे पट्टे अदृश्य सूर्याचे. बांधून झालेल्या भिंतीतून काय पाहत असतो शोधून कोण असतो. असं काहीतरी असतंच ह्या जन्मी जे मिळत नाही. आतून बाहेरून सुरुंग पेरलेले असतात घराच्या भिंतींना. बाहू टिचतात, कुठेही मजबूती नसते अंथरुणाबाहेर. आम्हाला अपघात हो, तडकाफडकी मरण येऊ, हात नसो, पाय नसो, शिर नसो, नुसतं धड, स्वस्थ, धुकधुकत. पुस्तक लिहिलं तर चांगला प्रकाशक लाभ. रात्री रात्री नसतात, दिवस दिवस नसतात. असतात सगळे आवाज बिनखोणांचे. अंगावरचे कपडे कपडे नसतात. धन्यवाद.